नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। युती व्हावीस, नारायण राणेंनी फटकारलं। नारायण राणेंच्या भूमिकेला शिवसेनेची सहमती। आणि भोसले सैनिक स्कूलचं 15 नोव्हेंबरला भूमिपूजन। आता पाहूया सविस्तर बातम्या। स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये युती करायचं असं आमचं ठरलंय। युती व्हावी असं मला वाटतं। युतीबाबत पालकमंत्री एकटे निर्णय घेऊ शकत नाहीत, त्यासाठी पक्ष आहे। रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांनी बैठका घेऊन कार्यकर्त्यांचं म्हणणं बघावं। 2 दिवसात बैठक होऊन निर्णय कळेल, अशी माहिती पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणे यांनी दिली आहे। निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे। उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील। पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा। 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो। सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल। पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गातील ज्या निवडणुकांच्या स्वबळावरती लढवणार भाजप। पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे, पक्ष आहे। तसं रवींद्र देखील नाही, रवींद्र नारायण राणे खासदार आहे। माझं मत असं हे व्हावं असं आहे, माझं मत असं आहे। कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत। विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी, कोणाला वाटतं म्हणून नाही, वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार, दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल, आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने। आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी। लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे, खासदार आमदारांची काय इच्छा आहे ते जरा विचारावी। राजन तेली हे कोणी नेते नाहीत, मी त्यांना नेता मानत नाही। विशाल परब आणि राजन तेली यांचं म्हणणं मी ग्राह्य धरणार नाही, मी त्यांना विरोधच करेन, अशी भूमिका खासदार नारायण राणे यांनी मांडली आहे। राणेसाहेब, महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे। कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या सगळे नलावडे यांचं नाव चर्चेत आहे, तर संभाव्य होऊ घातलेली महायुती, होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते। तर राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय? नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या 2 जिल्ह्यात तरी संबंध ठेवू आणि राजन तेली कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाही आहे आणि मी मानत नाही। 2 माणसांना मी बीजेपीशी संबंध मानत नाही, एक तो परब, पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजन। हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन। त्यांनी राजन तेली यांनी अशी पण भूमिका मांडली आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तसा कणकवली शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून प्रतिष्ठित नागरिकांना मी स्वतः राजन बसत नाही ना, मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना। सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ शिंदे का जमा करतोय माहित नाही, मी भेटला काय सांगेन। एकदम नेते कसे, तो कोणतं विशाल काय त्याच्या ऑफिस का मोठा मिरज कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा, त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर। तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल, कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल, वाचवायला कोणी येऊ दे।
उद्धव राज ठाकरे आता बोलतात ते स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्येही नसल्याचा घणाघात खासदार नारायण राणेंनी केलाय. राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहित आहे. वेगवेगळे दौरे चालू आहेत, बंधूंची भेट होते आहे आणि पत्रकारांना बातम्या मिळत आहेत. पण जी काही टीका होते आहे सरकारवर, उद्धव ठाकरेंचा दौरा आहे, त्या दौऱ्यावर त्यांनी जे काय आरोप करतायत, शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे, नुकसान भरपाई अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे बोलतायत, ते मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात काय केलं? 2.5 वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणती उपाययोजना, कोणत्या योजना आणल्या त्या त्यांनी पहिले सांगाव्या. आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय. संपू नये असं मला वाटतं. मी संजय राऊतांबद्दल बोलतो, त्याला शुभेच्छा देतो, त्याची तब्येत चांगली होती. पण नियतीने जे काय ठरवलं ते चुकत नाही. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलतायत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे. त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही, सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन. आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत, म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचं काय केलं, मुंबई शहराचा कायापालट काय केलं आणि आता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं. सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा या युतीनं घ्याव्यात आणि घेतील, युती झाली तर, अशी स्पष्ट भूमिका खासदार नारायण राणे यांनी मांडली आहे. या निवडणुका जिल्ह्यातही आहेत. या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील, युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. या निवडणुका जिल्ह्यातही आहेत. या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे. उद्या मीटिंग होतील, पदाधिकारी मीटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील. पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा, 80% जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील, युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो. अशा शब्दात खासदार नारायण राणे यांनी विरोधकांना सुनावले. त्याचवेळी ते भाऊक देखील झाले. काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवतायत, देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे.
मी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या, आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काय राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवतायत देत आहेत, मी त्यांना एवढंच सांगेन, एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही. इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाही आहे. मी गेली 35 वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं. तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली, कार्यकर्त्यांनी साथ दिली. आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या, आणि गप्पा गोष्टी केल्या. सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल. राजन तेली टेम्पररी आहेत, अजून परमनंट व्हायचंय. माझी एकनाथ शिंदेसोबत भेट होणार आहे. तेलींना परमनंट करायचंय की नाही यासाठी अशी भूमिका खासदार नारायण राणे यांनी मांडली आहे. आता कणकवली युती होते आहे का, तो कोण? राजन तेली टेम्पररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे. अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावं की न लागावं. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. आता कणकवली युती होते आहे का, तो कोण? राजन तेली टेम्पररी आहे. हा, आता आलाय, अजून तो परमनंट व्हायचा आहे. अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे. ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावं की न लागावं. आणि अशा बातम्या कशाला, काही होणार नाही. ठाकरे शिंदे शिवसेना एकत्र आले तर एकनाथ शिंदेशी या दोन जिल्ह्यात संबंध तोडू. प्रतिष्ठित लोकांमध्ये राजन तेली बसत नाहीत. सगळ्यांनी टाकून दिलेलं एकनाथ शिंदे का जमा करतात समजत नाहीये असं म्हणत खासदार नारायण राणेंनी सुनावलंय. राणेसाहेब, महायुती म्हणून निवडणुका व्हाव्यात असं तुमचं मत असताना कणकवली नगरपंचायतीची निवडणूक होऊ घातली आहे. कणकवली शहरामध्ये भाजपकडून सध्या सगळे नलावडे यांचं नाव चर्चेत आहे. तर संभाव्य होऊ घातलेली महायुती, होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना, शिंदे शिवसेना आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला, त्याबाबत आपलं काय? नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तोडू. खासदार नारायण राणे यांनी भाजप नेते विशाल परब यांना थेट पत्रकार परिषदेतच इशारा दिलाय. कुठेही भेटू दे, तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल असं विधान त्यांनी केलंय. विशाल परब यांच्याबाबत नारायण राणे काय म्हणाले पाहूया. एकदम नेते कसे, तो कोणता विशाल, काय त्याच्या ऑफिस का मोठा मिरज, जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा. त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. वाचवायला कोणी येऊ दे. एकदम नेते कसे, तो कोणता विशाल, काय त्याच्या ऑफिस का मोठा मिरज, जसा कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असा. त्यांनी कमी नाही ना टीका केली आहे बीजेपीवर. तो जरा भेटू दे, मग तुम्हाला कळेल. कुठेही भेटू दे, त्याच्या ऑफिसमध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. वाचवायला कोणी येऊ दे.
ठाकरे शिवसेना ही जिल्ह्यातील आगामी निवडणुकांमध्ये कोणत्याही सत्ताधारी पक्षाला सोबत घेऊन लढणार नाही. मात्र ठिकठिकाणी काही स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीनुसार वेगवेगळ्या आघाड्या स्थापन करण्याविषयी चर्चा सुरू आहे. यामध्ये कणकवली नगरपंचायत निवडणुकीचाही समावेश असल्याचं ठाकरे शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांनी. नगरपंचायत निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत आणि अर्थातच आता रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. कणकवलीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4 ठिकाणी नगरपंचायत निवडणुका होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत उभाटा शिवसेनेचे कुडाळ मालवण मतदारसंघाचे माजी आमदार वैभव नाईक. नाईक साहेब, कोकणसाद लाईव्हमध्ये मनपूर्वक स्वागत. 4 ठिकाणी नगरपंचायत निवडणुका होणार आहेत, त्याच्या तारखा आता जाहीर झाल्या आहेत. तुमच्या उभाटा शिवसेना पक्ष ह्या निवडणुकांना कसं सामोरं जाणार आहे? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वतीने 4ही नगरपालिकेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने निवडणूक लढवणार आहे. आज काही ठिकाणी आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्या पक्षांची आमचे जिल्हाप्रमुख चर्चा करत आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी शहरातले कार्यकर्ते एकत्र येऊन पक्षविरहितसुद्धा आघाडी या ठिकाणी करण्याची इच्छा काही शिवसेनेच्या नगरसेवकांच्या उमेदवारांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्या संदर्भात त्यांचा अहवाल वरिष्ठांना पाठवून त्या संदर्भात सुद्धा निर्णय होईल. परंतु शिवसेनेची सत्ताधारी पक्षावर जाहीर युती असं कुठे नाही आहे, त्याबाबत गैरसमज निर्माण केला जातो. परंतु शिवसेना हे आमच्या पक्षाच्या विचाराशी असलेल्या लोकांबरोबर युती करणार आहोत आणि सत्ताधारी ज्या नगरपालिकेमध्ये सत्ताधारी आहेत त्यांच्या विरोधात आम्ही विरोधकांची एकजूट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. नाईक साहेब, स्पेशली कणकवली नगरपंचायतीचा जेव्हा मुद्दा येतो, याच कणकवली नगरपंचायतीमध्ये कधी काळी संदेश पारकर नगराध्यक्ष होते, जे सध्या उभाटा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. याच कणकवली शहरामधून तुमची राजकीय कारकीर्द घडली होती. तुम्ही कणकवलीचे 5 वर्ष उपनगराध्यक्ष होता. सुशांत नाईक, ज्यांचं राजकारण या कणकवली शहरामधून चालतं आहे, असं असताना सुद्धा तुमचा पक्ष स्वतंत्रपणे लढण्याचा विचार का करत नाहीये? कणकवली विकास आघाडी हा मुद्दा सरकार पुढे का येतो आहे? या संदर्भात संदेश पारकरांच्या नेतृत्वाखाली याआधी सुद्धा नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष संदेश पारकर होते आणि आज शहर विकास आघाडी म्हणजे एका पक्षाचा विषय येत नाही आणि किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाची भूमिका आम्ही लोकांना सांगितलेली आहे. लोकांची भूमिकासुद्धा आमच्याकडे आलेली आहेत. या संदर्भात कार्यकर्त्यांची स्थानिक जे उमेदवार उभे राहणार आहेत त्यांना काय अडचणी आहेत ह्या सगळ्या जाणून घेऊन त्यांच्या अडचणी आम्ही पक्षाच्या नेतृत्वाला सांगणार आहोत आणि त्या संदर्भात सत्ताधारी पक्षांची कुठे युती न करता आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. नाईक साहेब, नारायण राणे यांची नुकतीच पत्रकार परिषद झाली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यावरती आरोप केले आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची जी वक्तव्य आहेत ती प्रसिद्धीसाठी आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. याकडे तुम्ही कसं बघता? नाही, खरं तर आपण बघितलं असाल की गेल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्येच अवकाळी आणि मोठा पाऊस पडलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा असून देत किंवा मराठवाड्याच्या भागामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गेले 8 दिवस सातत्याने दौरा करतायत आणि लोकांकडून माहिती घेत आहेत की तुम्हाला शासकीय मदत मिळाली काय, पॅकेज खात्यामध्ये जावं. तर लोक टाहो पडून सांगतात की आम्हाला कुठलीही मदत मिळाली नाही. खरं तर सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आपल्याला किती मदत झाली आणि किती मदत आपण होणार आहेत या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते माजी आमदार वैभव नाईक. नगरपंचायत निवडणुका ज्या आहेत त्या आम्ही कोणत्याही सत्ताधारी पक्षासोबत लढवणार नसून स्थानिक नागरिकांची जी इच्छा आहे, स्थानिक कार्यकर्त्यांची जी मागणी आहे त्यानुसार वेगवेगळ्या आघाड्या स्थापन होऊ शकतील असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकणसाद लाईव्ह, कणकवली. एकेकाळी मूलभूत सोयीसुविधांच्या अभावामुळे कुडाळ MIDC उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अथक प्रयत्नांमुळे प्रकाशमान झाली. त्यासाठी त्यांनी 37 कोटी रुपयांचा निधी मिळवून दिला. परिणामी केवळ 3 वर्षात 70 नवीन उद्योग उभे राहिलेत असं प्रतिपादन कुडाळ MIDC असोसिएशनचे अध्यक्ष मोहन होडावडेकर यांनी केलंय. कुडाळ MIDCच्या वतीनं उद्योगमंत्री उदय सामंत यांचा सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते. खरा कार्यक्रम आदरणीय उद्योग मंत्री साहेबांच्या सत्काराचा आहे. सत्कार बरेच होत असतात पण उद्योजकांनी आपण म्हणून अंगावर घेतलेला हा सत्कार का आहे त्याची खरी पार्श्वभूमी आपल्याला सांगतो. साधारण 1977 सालामध्ये ही MIDC स्थापन झाली. कैलासवासी SN देसाई साहेबांनी त्याची स्थापना केली. उद्देश हा होता की मुंबई आणि पुणे शहरातील मोठ्या उद्योगांना या भागातनं जे छोटे पार्ट ॲन्सिलरीज असतात त्या पुरवल्या जातील. पण
कच्चा माल मुंबईतनं आणायचा, पुण्यातनं आणायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि मोडक्या तोडक्या रस्त्यानं तो पुन्हा शहराकडे पोचवायचा. आणि ते सुद्धा एकच दळणवळणाचं आपल्याकडे साधन म्हणजे तो राष्ट्रीय महामार्ग नावाचा मार्गच नव्हता. आता थोडा मार्ग तरी दिसतोय. ज्या मूलभूत समस्या असल्या पाहिजेत त्या पण नव्हत्या. अगदी कालच्या 3 वर्षापर्यंत असंच संघर्ष चालू होता. आदरणीय सामंत साहेब उद्योगमंत्री झाले आणि आम्हाला हुरूप आला, कारण त्यांची कर्मभूमी रत्नागिरी आणि जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे. त्यामुळे एक आपला माणूस म्हणून एक प्रचंड असा आत्मविश्वास होता. आम्ही त्यांच्याकडे जात राहिलो. त्यांनी न बोलता कामं करत राहिले. कधी ते इथं कुठच्याही कार्यक्रमाच्या शुभारंभाला आले नाहीत की भूमिपूजनाला आले नाहीत. आपण बघताय की महामार्ग ते आपले MIDC जोडणारा रस्ता, आमच्या XXL गाड्या आल्या की रस्त्यात अडकायचा आणि मारामाऱ्या व्हायच्या. आमचा उद्योजक भयंकर त्रासायचा. आता दुमार्गी दुपदरी असा सिमेंटचा रस्ता झालाय. आमच्या MIDC मध्ये सगळ्या उद्योजकांची अडचण होती की लाईट, प्रत्येक क्षणाला लाईट जायची. साहेब आजही जाते थोडीशी, थोडा प्रश्न आहे तुमच्याकडे मांडायचा, पण ती लाईट जाण्याचं प्रमाण इतकं होतं की आमच्या उद्योजकांचं अतोनात नुकसान व्हायचं. आणि पथदिवे तर 35 वर्षापूर्वी कधी लावलेले ते मोडगरीला आलेले, त्याचे पथदिव्यांचे पोल मोडून पडलेले. आणि आमचे उद्योजक म्हणायचे माझी लाईट पेटत नाही. पथदिवाच नाही तर लाईट कशी पेटणार हा प्रश्न आमच्या समोर होता. त्यामुळे सुमारे 6.5 कोटी रुपये खर्च करून आमच्या संपूर्ण MIDC मध्ये जिथं जिथं लाईट नव्हती तिथं तर लाईट झाली. MIDC खूप पसरलेली आहे, त्यामुळं त्याच्यामध्ये नको ते चाळे जास्त चालायचे. अनेकांनी म्हटलं की आमची जरा गैरसोय झाली म्हणून इतक्या लाईट पेटल्या. सन्माननीय आदरणीय साहेबांना आम्ही साकडं घातलं. 7.5 कोटी रुपये 22 ट्रान्सफॉर्मर आपल्या MIDCत लागले. आज कुठच्याही छोट्या उद्योजकाची अशी अडचण नाहीये की मला लाईटसाठी ट्रान्सफॉर्मर घ्यावा लागतोय. जवळजवळ 3.5 कोटी रुपये खर्चून एक मोठी पाण्याची टाकी या ठिकाणी उभी राहते. पाण्याच्या आमच्या खालच्या धरणाची उंची वाढवायची होती, आपल्या मदतीमुळे ती उभी राहिली. कदाचित आपल्याकडे आकडा नसेल, जवळजवळ 37 कोटी रुपये आपण गेल्या 3 वर्षात आम्हाला मिळवून दिलेत. कुठचाही गाजावजा न करता, कधी त्याचं भूमिपूजन न करता. मला सांगायला आनंद होतोय की असं सगळं केल्यानंतर किमान लोकांनी भुवया बाहेरच्या लोकांनी उंचवल्या. MIDC तसं काय केलं साहेबांनी की एवढा मोठा सत्कार करताय? तर मी सांगू इच्छितो की आमच्यासाठी 37 कोटी रुपये 3 वर्षात दिले. आता आमच्याकडे अभिमानाने आमच्या उद्योजकाला आम्ही सांगतो की आमच्याकडे चांगली लाईट आहे, आमच्याकडे पाणी आहे, आमच्याकडे वीज आहे, तुम्ही या. त्याचा प्रभाव असा पडला की 3 वर्षात साहेब 70 उद्योग उभे राहिलेत. मागच्या 3 वर्षाचं जर रेकॉर्ड काढलं तर दरवर्षी 25 उद्योग बंद पडत होते. कारण की या ज्या MIDC मध्ये लाईट्स धड नाही, पाणी धड मिळत नाही, तिथं येणार कोण? आणि आज या MIDC मध्ये या MIDCचा असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मला माहित नाही की हल्ली लोक MIDC डिपार्टमेंटला हल्ली असोसिएशनच डिपार्टमेंट मांडायला लागले. ते माझ्याकडे येतात, म्हणतात मला 5 एकर जमीन पाहिजे. माझ्याकडे आता उद्योजकांचा ओघ आहे, आमच्याकडे जागा उपलब्ध नाही. माझा सुरुवातीपासून आग्रह राहिला होता की महायुती म्हणून लढावं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची त्याला संमती होती, मात्र कुठे माशी शिंकली माहिती नाही. याचा विचार अजूनही त्यांनी करावा, अशी प्रतिक्रिया आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. याचं भान ह्याच्यापूर्वीच ठेवायला पाहिजे होतं. आमची महायुतीची या ठिकाणी महायुती म्हणून लढवलं गेली असते तर ही परिस्थिती निर्माण झाली नसती. त्याच्यामुळे माझा सुरुवातीपासून आग्रह राहिलेला होता की महायुती म्हणूनच आपण लढवलं पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा त्याला संमती होती, आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांची सुद्धा संमती होती, पण कुठे माशी शिंकली माहिती नाही. ते स्वतः पालकमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांनी खरं तर याच्यामध्ये पुढाकार घ्यायला पाहिजे होता. कारण स्वतः मी आमदार म्हणून
गेली वर्षभर त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे आणि त्याच्याचबरोबर निलेशजीसुद्धा त्यांच्याबरोबर ठामपणे उभे होते. एवढं चांगलं कोऑर्डिनेशन जिल्ह्यामध्ये होत असताना निवडणुकासुद्धा एकत्र लढवल्या, ते वातावरण तसंच पुढे टिकण्यासाठी मदत झाली असती आणि याचा विचार अजूनही त्यांनी करावा असं मला वाटतं. आणि आम्ही नेहमीच याबाबत फ्लेक्झिबल आहोत. आम्ही कुठल्याही पदांची अपेक्षा ठेवलेली नाही आहे. केवळ महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कम आहे, तशी ती कोकणामध्ये सुद्धा राहावी. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, तो शिवसेना आणि कमळ चिन्ह असलेले ध्वज हे तेवढ्याच, आणि राष्ट्रवादीमध्ये अजित पवारजींच्या नेतृत्वाखाली असलेली राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्रितपणे आपला भगवा या ठिकाणी फडकवावा अशीच आमची सार्थ अपेक्षा आहे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही, अजूनही त्यांनी त्याचा विचार करावा असं मला वाटतं. मी नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही जणांवर ओवाळून टाकतो, अशा खास शैलीत महाराष्ट्राचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी कुडाळ MIDCच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं सांगितलंय. तसेच रिकाम्या पडून असलेल्या भूखंडावर लवकरच कारवाई केली जाईल, ज्यामुळे नवीन उद्योजकांना संधी मिळेल असा इशाराही त्यांनी दिलाय. कुडाळ MIDCच्या वतीनं त्यांचा सत्कार झाला, त्यावेळी ते बोलत होते. गेले 2 महिने असोसिएशनचे अध्यक्ष माझा सत्कार करणार आहेत असं माझ्या कानावर होतं, पण परवाच्या दौऱ्यामध्ये त्यांनी माझा सत्कार करण्याचं निश्चित केलं. माझ्याकडनं तारीख घेतली. इथं येईपर्यंत मी किती कोटीची कामं केली ही मलाच माहित नव्हती, पण इथं आल्यानंतर मला कळलं की मी 37 कोटीची कामं केली. पण ते म्हणाले की मी नारळ फोडायला येत नाही. मी खरंच नारळ फोडायला येत नाही, मी नारळ वाढवायला येतो आणि काही लोकांवरनं नारळ ओवाळून टाकतो. त्याच्यामुळं नारळ फोडायला यायचं, श्रेय घ्यायला यायचं ही मला देखील सवय नाही, दीपक भाईंना देखील नाही आणि विशेषतः तुमचे आमदार निलेशजींना देखील नाही. मी त्यांचा उल्लेख प्रामाणिकपणाने एवढ्यासाठीच करणार आहे की काल रात्री 12च्या आमच्या पक्षीय बैठकीला ते उपस्थित होते. आज सकाळी देखील त्यांनी मला फोन केला होता की या कार्यक्रमाला यायचं आहे, परंतु गेले 3 दिवस ते आजारी होते, दवाखान्यामध्ये देखील दाखल होते आणि म्हणून सकाळी परत त्यांची तब्येत थोडी बिघडल्यामुळे ते या कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. पण काल रात्री मी या कार्यक्रमाला येणार म्हटल्यानंतर त्यांनी सांगितले की जर तुम्ही MIDCचे मंत्री म्हणून सत्काराला येणार आहात तर उद्या मी तुमच्याकडे अमुक अमुक एक मागणी करणार आहे. ती पहिली मागणी मी आपल्याला सांगतो. MIDCच्या क्षेत्रामध्ये आपण किती विकास कामं केली याच्यापेक्षा माझ्या दृष्टीनं 3 वर्षात 70 उद्योजक वाढले हे माझ्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि या कुडाळ मालवण मतदारसंघाला पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही बाकीच्या विभागांची जशी जबाबदारी आहे तशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची देखील जबाबदारी आहे. म्हणून रात्री 2:30 वाजता त्यांनी माझ्याकडे मागणी केली की MIDCनं पूर्वी काहीतरी कुडाळच्या तरुण मुलांसाठी खेळायला मैदान देतो अशा पद्धतीची घोषणा केली होती. काही कागदपत्र देखील तयार झालेली आहेत, परंतु असोसिएशनच्या साक्षीनं आणि कुडाळकरांच्या साक्षीनं मी आपल्याला वचन देतो की निलेश राणेंनी मैदानाची जी मागणी केलेली आहे ती देखील पुढच्या आचारसंहितेनंतर पूर्ण केली जाईल आणि ते मैदान देखील तरुण तरुणींना खेळण्यासाठी एक चांगली क्रीडा प्रबोधिनी म्हणून विकसित केलं जाईल. आज अडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की 3 वर्षामध्ये 70 उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता अडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. भाईंनी फार्मासाठी देखील पुढाकार घेतलेला आहे, तिथं ते देखील आपण चांगल्या पद्धतीनं तयार करू. आणि अजून एक पुढे जाऊन की कुडाळचे प्लॉट काढून घ्यायचे, मगाशी सांगितलं की सगळं समन्वयानं करा. साहेब, सगळं समन्वयानं करता येत नाही. जी व्यक्ती 25 वर्ष त्या प्लॉटवर काहीच करू शकत नाही त्याला अजिबात सांगायची गरज नाही. तुमचं बोलणं झाल्यानंतर मी आरोना बोलून घेतलेलं आहे. उद्याच्या उद्या त्या सगळ्यांना नोटिसेस निघतील, त्यांचे खुलासे घेतील आणि जो योग्य खुलासा होणार त्यांचा प्लॉट काढून घेईल. शेवटी आपण उद्योजकांना बांधील आहोत. आता समजवायला ते काही राजकारण आहे का? तू उभा राहू नको, मी उभा राहतो, आम्ही मैत्री पूर्ण करतो, आम्ही म्हणणार युती करतो, असं काय का ते? त्याच्यामुळे जे होणार नाही, 25 वर्ष जे काय करू शकले नाहीत ते पुढचे 5 वर्षांमध्ये करतील काय मला माहित नाही. परंतु जर काही अडचणी असतील आणि उद्योजकाला अडचणीला सामोरं जाऊन त्या प्लॉटवर काय करता आलं नसेल तर त्याला मात्र नक्की प्राधान्य दिलं जाईल. परंतु आपल्या अंगाखाली नुसता प्लॉट ठेवायचा
आणि त्याचं नंतर ट्रेडिंग करायचं असे जर कोणाचे मुनसबी असतील तर ते पुढच्या 48 तासामध्ये धुळीला मिळवले जातील, हे उद्योगमंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो. कार्यकर्त्यांना मॉरल सपोर्ट देण्यासाठी त्या भावनेतून भाजप प्रदेशाध्यक्षांनी स्वबळाचं वक्तव्य केलं असेल, अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. 5 तारीखला रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीत जिल्हा मेळावा झाला बुलढाणा भाजपचा. त्याच्यामध्ये प्रभाकर सावंतांनी म्हटलं होतं कार्यकर्त्यांची इच्छा आहे सोहळा लढा, आणि त्याला मम म्हटलं प्रदेशाध्यक्षांनी, अप्रत्यक्ष सहमती दिली. आणि यानंतर आता त्यांच्या हालचाली सुरू झाल्या, सोहळ्याच्या 10 पासून उमेदवारी दाखल करायला सुरुवात होणार. अशा वेळी ह्या सगळ्या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं बघताय? कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ती सूत्रवाच केली असते. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. कार्यकर्त्यांच्या भाषणानंतर कार्यकर्त्याला मॉरल सपोर्ट देणं ही नेत्याची जबाबदारी असते. त्या भावनेतनं कदाचित रवींद्र चव्हाण साहेबांनी ती सूत्रवाच केली असते. मी मगाशीच सांगितलं की प्रदेशाध्यक्ष हे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांचा रिस्पेक्ट राहिला पाहिजे, कारण ते भाजपाच्या मोठ्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. पंचतारांकित हॉटेल्सच्या धर्तीवर मळगाव सावंतवाड येथील माई इन्स्टिट्यूटमध्ये मेरी मिक्स अप ट्रेडिशनल क्रिसमस केक मिक्सिंग सेरेमनीचं आयोजन केलं होतं. येत्या 25 डिसेंबरला विविध पदार्थांपासून बनवलेल्या केकचं सेलिब्रेशन केलं जाणार आहे. हॉटेल हायलँड सरोवर पोर्टकोचे जनरल मॅनेजर सईद फैज नकवी, हॉटेल नोवोटेलो एक्झिक्युटिव्ह शेफ दिनेश राणा, गोवा येथील हॉटेल नोवोटेलाया लर्निंग अँड डेव्हलपमेंट मॅनेजर ममता नाईक, गोवा येथील हिल्टॉन गोवा रिसॉर्टचे फूड अँड ब्रेवरेज मॅनेजमेंट ध्रुव शर्मा, हिल्टॉन रिसॉर्ट असिस्टंट रेस्टॉरंट मॅनेजर अखिलेश मोरे, शेफ विजय नागपाल, ज्येष्ठ पत्रकार शेखर सामंत, लोकमान्य ट्रस्ट संचालक सचिन मांजरेकर, एक्झिक्युटिव्ह प्रवीण प्रभू केळकर, प्राचार्य अनिरुद्ध दास, साळगाव हॉटेल मॅनेजमेंट कॉलेजचे प्राचार्य अमेय महाजन, वामन राऊळ, प्रिया परुळेकर आदी उपस्थित होते. Experiences of a 5-star hotel to our students in this institute, and with this in mind we have started this traditional cake mixing ceremony from last year. This is our second year, and we are happy to have so many students and so many aspirant scholars with us today as we do the mixing. We have a little bit of interesting carol singing from our students coming up live, and then we'll all get together and have a amazing mix. So thank you once again. And ladies and gentlemen, it is my pleasure that you have really thought it very important that we took out time from your very busy schedule and you have come here, and your presence here today really encourages our students, and we want this mentorship, your handholding from the industry, and I think that's going to be very important for the growth of our students, and we want to have the students get the best learning from the industry as well, not only the syllabus. Thank you so much for being here today. As you are all aware, my name is Faizan. I've been part of Sarovar team, heading the Highland group, Sarovar Island, Sindhudurg as a GM. A beautiful resort. Would request everyone to please take time and come and visit. It's one of the nature's retreat, you can say, on the Amazon cliff next to the sea. And it's honor to be part of this ceremony, and thank you sir for calling us and calling me. I was also like you all standing here. I was also 18-20 years back. I was also like a student. BIHM. I've been part of MIT University. But all the best. I've seen your institute also. Ma'am has taken me. Priya has shown me the institute. Good. You have a lot of options here. It's kind of a mini hotel. You have so many things. You have labs, you got physical rooms, got bar and everything. Please focus. Just believe in yourself. Thank you. Working with this industry is very especially cooking in the kitchen. So, like, it should be
I heard that you're going to make 400 cakes out of all these things and that you're going to sell in the stores. That's a very good thing because you guys are working like a professional. Okay, so best of luck. And thank you very much, sir, for today giving the opportunity to speak in front of all of you. Thank you so much. Thank you, sir, for inviting us. It's really privileged to be here. And as I all can see, 20 years back, as we were standing in the same position, but you guys, I must say, are very privileged. Okay, because you have got some of the best equipment, and I believe great for teachers as well. Okay, so 3 things I definitely want you all to keep in mind. One is your consistency at work. Second is your passion, and third is gratitude. We do everything, but we forget to say thank you. And it takes courage to speak in front of people, which you both are doing very good. Kudos to you. And kudos to the entire team of the college who has pulled up this cake mixing ceremony. We do it every year in our hotels, in our resorts, and it is actually the time when you enjoy. This is a festivity time. You all should enjoy these moments. You should cherish them once you come to the industry. You will all remember that. And please stay focused. We need all of you. And all this cooperation for the last 55 years. And here for this auspicious occasion, you can say that. And you see your boys nice sitting there, and hope you all will learn how to do that thing here and keep on doing as many as you want. वेंगुर्ल्यात माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी आपल्या प्रमुख व्यक्तींसहित सुमारे 400 कार्यकर्त्यांसह आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय। दरम्यान एक सच्चा समाजसेवा करणारा कार्यकर्ता पिंटू यांच्या रूपाने शिवसेनेला मिळालाय। त्यामुळे अशा युवा शक्तीमुळे वेंगुर्ले नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय। वेंगुर्ला शिवसेना कार्यकर्ता मेळावा येथील स्वामिनी मंगल कार्यालय इथं पार पडला। यावेळी व्यासपीठावर आमदार दीपक केसरकर यांच्यासह जिल्हा प्रमुख संजू परब, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश शेरम, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, कोस्टल विभाग तालुका प्रमुख काशीनाथ नार्वेकर, महिला तालुका प्रमुख शीतल साळगावकर, शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रद्धा पाविस्कर, युवा सेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, शहर प्रमुख सागर गावडे, परीक्षित मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर, माजी नगरसेवक मोहन गावडे, आदित्य खानोलकर यांच्यासहित अन्य पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी नागेश गावडे यांच्यासोबत त्यांचे वडील, आंबा बागायतदार तथा 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिलेले मोहन गावडे, बबन नार्वेकर, सुमित गावडे, बाळकृष्ण हुले, सुहास जाधव, गीतांजली केरकर, आदित्य खानोलकर, सुरेंद्र चव्हाण, रोहिणी लोणे, अक्षय कुबल, प्रसाद बाबिस्कर यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय। वेंगुर्ले शहरामध्ये मोठा जनसंपर्क असलेले माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी आमदार दीपक भाई केसरकर यांच्या उपस्थितीमध्ये वेंगुर्ल्यात प्रवेश केलेला आहे। आपल्यासोबत प्रवेश करते नागेश गावडे आपल्यासोबत आहेत। आपण शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात, काय सांगाल याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असेल? शिवसेनेमध्ये दाखल होण्याचं कारण म्हणजे दीपक भाई केसरकर हेच महत्त्वाचं कारण आहे। कारण मी पहिल्यापासूनच त्यांच्या नेतृत्वात काम करायचं होतं, पण काही गोष्टीमुळे मी तिथे थांबलो। आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची काय, ज्यावेळी 2022-21मध्ये जेव्हा कोरोना काळ होता आणि गोव्याला जायला मार्ग नव्हते, त्यावेळी आमचं एक गीतेश गावडे म्हणून मठातला माझा मित्र गाड्यांमधून जात असताना भूस्खलन झालं, त्यावेळी तो दबला गेला। त्यावेळी मी आमच्या पक्षातल्या सगळ्यांना मी फोन लावले की असं असं आमचा एक मित्र दबला गेला आहे, असं माझ्या कानावर आलं। एकाने मला कोणी सहकार्य केलं नाही, एका नेत्यांनी, ज्या मी पक्षात होतो पहिल्या, एकाने नाही। मग 4:30 वाजता पहाटे मी दीपक भाईंना फोन लावला, भाईंनी दुसऱ्या रिंगला तो फोन उचलला, हे आमचं महत्त्वाचं। आणि मग सांगितलं तुला काय पाहिजे। मी तेव्हा बांद्यात होतो पोलीस स्टेशनला, मी तो आणि नंतर मला सांगितलं तुला काय मदत पाहिजे। म्हटलं साहेब माझ्या मित्राची ना काय आहे ते त्यांच्या वडिलांनी मी प्रॉमिस केलं आहे की
मला त्याची काय जे आहे पोझिशन ती समजली पाहिजे. त्याच्यासाठी भाईने मग मोपाला फोन केले, कुठे कॉन्टॅक्ट केले मला माहीत नाही, पण 6:30ला सगळे क्रेन आले भाईंच्या शब्दाला, आणि मी त्यांच्या पक्षात नसताना भाईंनी माझं केलं. असा नेता मला कधीच आमच्या पक्षात कधी भेटलं नाही, पक्षाने तर मला कधी विचारलंच नाही. हे आधी पहिलं महत्त्वाचं, आत्तापर्यंतसुद्धा विचारलं नव्हतं. पण भाईंनी मला सांगितलं पक्ष बाजूला ठेव, पिंटू गावडे तुझं कार्य आहे ना, मी तुझ्यासाठी खंबीरपणे पाठीमागे राहणार. कारण माझ्या पक्षातल्यांनी अजूनपर्यंत मला कोणीच सहकार्य केलं नाही. निधीसुद्धा आता इलेक्शन आमचं टर्म संपली, 5 वर्ष झाली, तोपर्यंत जो काही अध्यक्ष होता तोच सगळं चालवायचा. त्याला वाटलं मीच सगळं केलं आहे, माझ्या सहकार्याने त्याला निवडून आणलं आहे, आम्ही आणलं आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की तो आम्हीच नको आहे, म्हणून मी त्या पक्षातून स्वतः म्हणून बाहेर पडलो. कशाला तुमचं काय ते तुम्ही तुमची चूल तिथे मांडा, माझी अडचण होते असेल तर मी स्वतः म्हणून बाहेर पडलेलो आहे. भाईंनी सांगितलं नाही तू बाहेर ये म्हणून. फक्त भाईंचं काय मला कार्य आवडलं आहे, आणि ह्यापुढे भाईंचं जे भाई मला जबाबदारी देतील शिवसेनेत काय असेल, मला पदं नको आहेत, मला समाजसेवा करायची आहे, विकास हा होत राहतो. 400 कार्यकर्त्यांसहित प्रवेश केलेला आहे. आगामी निवडणुका लागलेल्या आहेत वेंगुर्ला नगर परिषदेचा, काय त्याची रचना असेल पुढची? रचना एक सांगतो, विकास कामाचं भाई करतच आहेत. सचिन वालालकर साहेब त्यांना पद नको काही नको, ते वेंगुर्ला शहरासाठी जे काम केलं ना तो कोण करू शकत नाही. म्हणजे कुठचाच पक्ष करू शकत नाही. त्यांनी कधी पक्षवाद कधी केलाच नाही. तो हा पक्षातला त्या पक्षातला कधीच त्यांनी असं केलं नाही. कारण मी ज्यावेळी गेलो आर्थिक मदतसुद्धा पेशंटांना स्वतः म्हणून दिलेली आहे. माझ्यासाठी मी कधीच अपेक्षा केली नाही आहे वालवणकरांकडे किंवा भाईंकडे, पण मला ॲम्ब्युलन्स दिली, त्यांनी मी सेवा केली आज. त्याच्यामुळे भाईंच्या जे मला सेवा दिली आहे ना मी त्याच्यामध्ये खुश आहे. आणि यापुढे आगामी सांगतो नगराध्यक्ष सहित 15 सीट निवडून येतील ना, हा मला विश्वास, आणि भाईंचा शब्द मी पूर्ण करणार. निश्चितच भाई आपल्यासोबत आहेत. भाई, मोठा पक्षप्रवेश आहे, गेले अनेक महिने प्रवेश लांबलेला होता आणि आत्ता प्रवेश झालेला आहे, काय सांगाल? मला अतिशय आनंद आहे. प्रवेश वेगवेगळ्या कारणामुळे लांबलेला होता, परंतु आजचा प्रवेश किती भव्य होता हे तुम्ही बघितलेलं आहे. एखादा सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळेला तळमळून काम करतो त्यावेळेला लोक त्याच्यावर कसं प्रेम करतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. जवळजवळ 500 लोकांच्या आसपास 400 ते 500 लोकांनी आज पिंटू गावडे यांच्यासोबत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, आणि निश्चितपणे त्याच्यामुळे शिवसेनेला नवीन बळ प्राप्त होईल. आणि येत्या वेंगुर्ला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचा खूप मोठा फायदा हा पक्षाला होईल. पक्षाचे मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्षसुद्धा निवडून येईल याची मला खात्री आहे. सिंधुदुर्गात काम करताना खासदार नारायण राणेंचा सल्ला घेणं क्रमप्राप्त आहे. त्यांच्या युतीच्या मताशी शिवसेना सहमत आहे. नारायण राणेंना विचारून काम करण्याच्या सूचना एकनाथ शिंदेंनी दिल्यात. कुडाळात खासदार नारायण राणेंची माजी केसरकरांची भेट झाल्याची माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. प्रेस आणि मधल्या या तासाभरामध्ये मी आणि दीपक भाई केसरकरनी राणेसाहेबांची देखील कुडाळमध्ये भेट घेतली. राणेसाहेबांची आमची सविस्तर चर्चा झाली. सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये जे मी सांगितलं होतं की सिंधुदुर्गमध्ये महायुती करण्यासाठी आमच्याकडनं कुठचीही अडचण नाही, ही आमची भूमिका जी काल होती, जी सकाळी होती, तीच आमची भूमिका आहे. त्याच बाबतीमध्ये राणेसाहेबांशी आमची चर्चा झाली. राणेसाहेबांनी देखील सांगितलं की राणेसाहेबांचं मत देखील युतीनंच पुढे जावं अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की राणेसाहेब हे भाजपाचे ज्येष्ठ नेते आहेत, ते वरिष्ठांशी देखील बोलतील. ते आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची देखील चर्चा करणार आहेत. आणि म्हणजे ही अतिशयोक्ती सांगत नाही, सकाळी देखील मी सांगितलं होतं की राजकारण करत असताना सिंधुदुर्गामध्ये राणेसाहेबांचा सल्ला घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं हे क्रमप्राप्त आहे. जरी आम्ही शिवसेनेमध्ये असलो तरी ते आमचे खासदार आहेत, महायुतीचे खासदार आहेत. त्याच्यामुळं राणेसाहेबांबरोबर सविस्तर चर्चा झालेली आहे. कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय जायचं या संदर्भातले निर्णय नंतर होतील. पण महायुतीच्या बाबतीमध्ये जसं आम्ही पूर्वीपासून सांगतोय, आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांची स्वतःची भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये युती होऊन जर आपण पुढे गेलो तर भविष्यात ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये सगळे कार्यकर्ते सक्रियपणानं काम करतील. नाहीतर कार्यकर्त्यांमध्ये असा संभ्रम होतो की ज्यावेळी आमच्या निवडणुका असतात त्यावेळी आम्ही आमदार होण्यासाठी, आम्ही खासदार होण्यासाठी आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो, आम्ही महायुतीमध्ये लढतो. आणि ज्यावेळी कार्यकर्त्यांच्या निवडणुका येतात त्यावेळी मात्र आम्ही सेपरेट लढतो आणि कार्यकर्त्यांना सत्तेपासून वंचित ठेवतो. अशा पद्धतीचं एक चित्र आणि संभ्रम आणि शंका या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये तयार होतात.
त्याच्यामुळे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितले की महायुतीनं पुढे गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये आमच्या मनामध्ये काहीही शंका नव्हती, आजही शंका नाही आणि भविष्यामध्ये देखील शंका राहणार नाही. पण हे सगळं करत असताना 0.01% हे जर घडलं नाही तर शेवटी शिवसेना म्हणून आम्हाला लढावं लागेल आणि त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे. परंतु कुठेही हाताताईपणा किंवा कुठेही आमची अशी भूमिका नाही की आम्हाला काहीच करायचं नाही. त्याच्यामुळं आमची भूमिका ही अतिशय नम्रतेची आहे. तुम्ही त्याला नरमाईची म्हणा, नम्रतेची म्हणा, काही म्हणा, पण आमची भूमिका ही समन्वयाची आहे. समन्वय साधून सिंधुदुर्गामध्ये युती व्हावी हे जे राणे साहेबांचं मत आहे त्याच्याशी आम्ही सगळे सहमत आहोत. पालकमंत्री नितेश राणे स्वबळासाठी आग्रही आहेत. मी एक गोष्ट अधोरेखित केली की उदय सामंत असेल, नितेशजी असतील, निलेशजी असतील, दीपकभाई असतील, एक पहिली महत्वाची गोष्ट आहे की आपण राणेसाहेबांचं नेतृत्व मानतो. राणेसाहेब आमचे खासदार आहेत आणि खासदार म्हणण्यापेक्षा राणेसाहेबांना जो राजकीय अनुभव आहे किंवा राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले आहेत, राणेसाहेब केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळे अशा व्यक्तीचा सल्ला घेणं हे क्रमप्राप्त आहे. आणि शिंदे साहेबांनी देखील आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की राणेसाहेबांना विचारून काही घडामोडी ज्या करायच्या असतील किंवा पाऊल टाकायचे असतील ते राणेसाहेबांना विचारून टाका. त्याच्यामध्ये कमीपणाचं काय? जर आम्ही स्वतःहून म्हणजे शिवसेना म्हणून राणेसाहेबांचा रिस्पेक्ट करतो, त्याच्यामध्ये दुसरी आमची कुठची भूमिका असण्याचं काही कारण नाही आणि कोणी चिडण्याचं आणि रागवण्याचं देखील काही कारण नाही. कोकणामध्ये रत्नागिरी जिल्हा देखील येतो. काल रत्नागिरी जिल्ह्याची रवींद्र चव्हाणांच्या बंगल्यावर बैठक झाली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय संयमानं, अतिशय नम्रतेनं सगळ्यांची ताकद एकत्र राहिली पाहिजे, मान सन्मान युतीमध्ये मिळाला पाहिजे अशी भूमिका होऊन आम्ही रत्नागिरीमध्ये पुढे गेलो ना. त्याच्यामुळे कोकणात युती झाली नाही असं आपण म्हणू शकत नाही. आणि शिवसेना सिंधुदुर्गामध्ये देखील हेच सांगते की युतीसाठी जर बसायचं असेल तर मी संपर्क मंत्री म्हणून यायला तयार आहे. काही मंडळींना संपर्क मंत्र्यांबरोबर जर बसायचं नसेल तर त्यांनी शिंदे साहेबांची चर्चा करावी, अन्य आमच्या नेत्यांची चर्चा करावी, पण याच्यातनं मार्ग काढावा. आणि मार्ग निघालाच जर नाही तर शिवसेना लढू शकते, लढण्यासाठी तयार आहे. शेवटी आम्हाला तयारी ठेवली पाहिजे. ठाकरे शिंदे शिवसेना कणकवली शहर आघाडीच्या माध्यमातून एकत्र येणार अशा चर्चा होत्या, तशी बैठक झाल्याचं समोर आलं होतं. मात्र त्या बातम्या सिंधुदुर्गचे शिवसेना संपर्क प्रमुख उदय सामंत यांनी नाकारल्यात. त्या शहर विकास आघाडीशी शिवसेनेचा संबंध नसेल, ठाकरेंसोबत अजिबात युती होणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. खासदार नारायण राणे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी म्हटलं की कणकवली जर उद्धव ठाकरे सेना आणि शिंदे सेना एकत्र आले तर आम्ही 2 जिल्ह्यातील युती तोडू अशा पद्धतीचा इशारा दिला. बातमी कोणालाही आम्हाला न विचारता प्रसार माध्यमातून आली. सकाळी राणेसाहेबांची पत्रकार परिषद व्हायच्या अगोदरचा माझा बाईट जो आपणच सगळ्यांनी घेतला त्याच्यामध्ये मी स्पष्ट 3 नावं करून केली. शहर विकास आघाडी कोणाला करायची कोणाला नाही करायची हा त्यांचा वैयक्तिक संबंध आहे, पण त्या शहर विकास आघाडीशी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे नेतृत्वाखाली चालणाऱ्या शिवसेनेचा काडीमात्रही संबंध नाही आणि आम्ही युबीटी बरोबर जाण्याचा प्रश्नच उद्भवत. कणकवलीतील ठाकरे शिंदेच्या आघाडीत शिवसेना नेते राजन तेलींचं नाव समोर आलं. सकाळी झालेल्या पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणेंनी यावरून राजन तेलींना तिखट शब्द सुनावले. मात्र आता यावर बोलताना मंत्री उदय सामंत यांनी तेलींची पाठराखण केली आहे. राजन तेली हा आता नुकते शिंदे आले आहेत, अजून ते परिमाण व्हायचं की नाही ते आता आपण शिंदे सेनेशी बोलून ठरवू असं म्हणतात. बघा, राजन तेलींच्या बाबतीतली भूमिका ही माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली भूमिका आहे. मी जाहीरपणानं सांगतो की राजन तेली आमच्या महायुतीच्या प्रोसेसमध्ये कुठेही आडकाठी ठरणार नाही. राजन तेलींना एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या काही सूचना केलेल्या आहेत किंवा ज्या काही गोष्टी त्यांना सांगितल्या त्याच्यामध्ये कुठेही अडचण येण्याची आणि मी मगाशी सांगितले की राजन तेलींचं नाव जोडून महाविकास आघाडी ते करतायत असा कोणतरी गैरसमज पसरवतं, पण राजन तेलींचा त्या महाविकास आघाडीशी काडीमात्रही संबंध नाही. मुद्दा असा झाला की अनावधानानं महाविकास आघाडीमध्ये जायचं का हे आम्ही वरिष्ठांना विचारू हे राजन तेली साहेब बोलल्यामुळे ते कदाचित आरोपीच्या पिंजऱ्यात आले असतील. पण जी काल आमची रात्री बैठक झाली त्याच्यामध्ये आम्ही स्पष्ट निर्णय घेतलेला आहे की कुठेही युबीटी आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
तर आता जे राजकारणाची पत्रकार परिषद झाली त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की राजन तेलींवर त्यांनी म्हटलं की राजन तेलीला आपण अजून ते परमनंट झाले नाही वगैरे. मग तुम्ही म्हटलं तसं राजन तेली जर अडथळा ठरत असतील युतीसाठी तर त्यांनी थोडे दिवस बाजूला ठेवणार का? नाही, मी काय सांगितलं की राजन तेलींना विचारून युती करणं हा प्रश्नच येत नाही ना. राजन तेली देखील राजकारणामध्ये परिपक्व राजकारणी आहे. त्यांनी अगोदरच काही गोष्टी पक्षाकडे क्लिअर केला. हा त्यांच्या मनाचा मोठेपणा असू शकतो किंवा कुठं माझ्या नावाची अडचण कुठं होत असेल तर तुम्ही मला विचारात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यापेक्षा शिंदे साहेब जो निर्णय देतील तो मला मान्य आहे. त्याच्यामुळे राजन तेलींचा महायुतीमध्ये कुठं अडसर आहे अजिबात नाही. अतिशय चांगल्या पद्धतीनं राजन तेली महायुतीचं काम करत आहे. संरक्षण मंत्रालय, भारत सरकार आणि सैनिक स्कूल सोसायटी नवी दिल्ली यांच्या माध्यमातून श्री यशवंतराव भोसले एज्युकेशन सोसायटी संचलित भोसले सैनिक स्कूल या शाळेला नुकतीच अधिकृत मान्यता प्राप्त झाली आहे. या मान्यतेमुळे कोकणातील पहिलं सैनिक स्कूल उभारलं जात आहे. सराठ येथील भोसले नॉलेज सिटी परिसरात हे विद्यालय उभारलं जात आहे. संस्थेचे कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची माहिती दिली. यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल आता सैनिक स्कूलमध्ये रूपांतरित होत आहे. 28 एप्रिलला भारत सरकार म्हणजे संरक्षण मंत्रालय MOD आणि सैनिक स्कूल यांनी आपल्याला सैनिक स्कूल अलॉट केलेलं आहे. सैनिक स्कूलची मान्यता दिलेली आहे. सांगायला अतिशय आनंदाची गोष्ट अशी आहे की देशामध्ये जवळपास 33 सैनिक स्कूल आता कार्यरत आहेत, ज्या एक्झिस्टिंग 33 सैनिक स्कूल आहेत. आणि 2022ला कॅबिनेटमध्ये नवीन 100 सैनिक स्कूल एस्टॅब्लिश करायचं ठरलं गेलं आणि 22पासून अर्ज मागवले गेले आणि त्याच्यामध्ये संपूर्ण देशातनं अर्ज मागवले गेले आणि शॉर्टलिस्ट करण्यात आलेली. आणि पहिल्या 2023 साली शॉर्टलिस्ट झाल्यानंतर 60 सैनिक स्कूल शॉर्टलिस्ट झाले आणि 60 सैनिक स्कूलमध्ये यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलचं नाव आहे, म्हणजे यशवंतराव भोसले UN सोसायटीचं नाव आहे त्याच्यामध्ये. तरी पण आपल्याला 2025ला 28 एप्रिल 2025ला आपल्याला MOD म्हणजे संरक्षण मंत्रालय आणि सैनिक स्कूल यांच्याकडे कळवण्यात आलं की आपल्या सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टमध्ये हे सैनिक स्कूल अलॉट केलं. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 8 सैनिक स्कूल अलॉट केली गेली आहेत आणि एक्झिस्टिंग 2 अशी एकूण 10 सैनिक स्कूल सध्या अस्तित्वात आहे ह्याच्यामध्ये. आणि ओव्हरऑल बघितलं तर कोकण पट्ट्यात मुंबईपासून सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्टपर्यंत हे पहिलं आणि एकमेव सैनिक स्कूल आहे जे केंद्र सरकारने मंजूर केलेलं आहे. हां, आपली इंटेक कॅपॅसिटी 200 इंटेक कॅपॅसिटीचे विद्यार्थी आहेत. दरवर्षी यावर्षीपासून ॲडमिशन चालू झालेलं आहे. 6वी आणि 9वी अशा 2 स्टेपमध्ये ॲडमिशन होतात. हे ॲडमिशन होताना नॅशनल टेस्टिंग एजन्सी नाटाच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममधनं ती एक्झाम दिली जाते, म्हणजे रजिस्ट्रेशन करावं लागतं. त्याच्यानंतर एक्झाम घेतली जाते ऑल ओव्हर इंडिया लेवलवरती. ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते आणि त्यातनं मग विद्यार्थी अलॉट केले जातात संपूर्ण देशामध्ये. हो, आता एक नवीन मोठा कॅम्पस आपला चालू आहे, डेव्हलपमेंट चालू झालेली आहे आणि ती येणाऱ्या 2 वर्षामध्ये आपण तो कंप्लीट करणार कॅम्पस. तो यंदापासून सुरू आहे. ह्याच्यामध्ये चालू आहे आणि निवासी व्यवस्था आपण वर केलेली आहे कॉलेजला तिथे. हा निवासी सैनिक स्कूलच आहे तर स्थानिक आणि नेशन ही जी आहे ते एंट्रन्स एक्झाम ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम देऊनच यायला पाहिजे. देशातले सगळे स्कूल अप्लाय करतात. आतापर्यंत आपल्याकडे एक्झिस्टिंग सैनिक स्कूलमध्ये 3200 जागा आहेत, ज्या एक्झिस्टिंग 33 होत्या त्या, आणि नवीन ज्या 69 स्कूल एस्टॅब्लिश झाल्या त्याची इंटेक जवळपास 9000 आहे. असं मिळून सगळं 12,000 विद्यार्थी चा प्रवेश देऊ शकतात. ह्या वर्षी ॲप्लिकेशन केलेलं जवळपास 1,53,000 विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी संख्या ही प्रचंड आहे आणि कॅपॅसिटी कमी आहेत. ऑल ओव्हर इंडियातनं फक्त विदाऊट एंट्रन्स एक्झाम त्या ॲडमिशन करता येत नाही. तुम्हाला ऑल इंडिया सैनिक स्कूल एंट्रन्स एक्झाम जी नाटामध्ये रजिस्ट्रेशन करावं लागते. उद्या 9 तारीखपर्यंत लास्ट डेट आहे. तिथनं तुम्ही रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. त्याच्यानंतर एक्झाम सेंटरला जाऊन एक्झाम करा. ही 5वीत द्यावी लागते आणि दुसरी 8वीत द्यावी लागते. 5वीतनं दिल्यानंतर मेरिट चांगलं लागलं तर मेरिटवरती त्याचं राऊंड घेतात. जसं इंजिनिअरिंगचे राऊंड होतात तसे त्यांचे राऊंड होतात. राऊंड होऊन त्यांना विद्यार्थी अलॉट केला जातात देशावरती सगळ्या. म्हणजे आता आपल्याकडे जे विद्यार्थी अलॉट झाले ते कारवारचं झालेले आहेत. म्हणजे कुठे देशातलं पंजाब, मध्य प्रदेश कुठूनही आपले विद्यार्थी इथे येणार आहेत आता. त्यामुळे आपले विद्यार्थी आणि असं हे काहीच नाही आहे. पहिला 6वीचा वर्ग चालू होणार. 5वीतनं एंट्रन्स द्यायची आणि 6वीमध्ये ॲडमिशन्स होणार.
आणि ह्यालाच म्हणून आपल्याकडे कर्नल रत्नेश सिन्हा जॉईन झालेले आहेत, ॲज अ कमांडंट म्हणून आपल्या सैनिक स्कूलला जॉईन झालेले आहेत. ते पण आपल्याला ब्रीफ करतील. आपला मोठा कॅम्पस तयार होतो ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी फॅसिलिटेट केलेल्या आहेत. म्हणजे रनिंग 400 मीटर रनिंग ट्रॅक, स्विमिंग पूल, हॉर्स रायडिंग, ट्रॅक इव्हेंट, इंडोर स्टेडियम, ही सगळं आपण तिथे आता नवीन एका 12 एकरच्या कॅम्पसमध्ये आपण करतो आहे. आपल्या BKC आपल्या भोसले युनिव्हर्सिटीमध्येच. शुभारंभ 15 तारीखला शुभारंभ करणार, भूमिपूजन 15 तारीखला करणार आहे आणि त्याचं ओपनिंग पण 15 तारीखलाच आपण करणार आहोत. ओके, मैं आपको थोड़ा सा इसके पहले एक बैकग्राउंड बताता हूँ. जितने भी सैनिक स्कूल्स हैं उनका पर्पस है टू गिव ट्रेनिंग टू स्टूडेंट्स टू बिकम ऑफिसर्स इन दी डिफेंस सर्विसेज. ओके, वो मेन एम सैनिक स्कूल्स का ये है. तो सैनिक स्कूल्स की शुरुआत हुई थी 1960s में, 61-62 में बनना शुरू हुए थे. तो जैसा सर ने बताया सिर्फ 33 सैनिक स्कूल थे. तो ओवर अ पीरियड ऑफ टाइम क्या हुआ कि नंबर ऑफ एप्लीकेंट्स बहुत हाई हो गए और वैकेंसीज बहुत कम थी. सिर्फ 3000 वैकेंसीज था एंड 150 एप्लीकेंट्स. सो कैबिनेट ने एक स्पेशल मीट करके डिसीजन लिया टू स्टार्ट 100 मोर न्यू सैनिक स्कूल्स. सो ये 100 नए सैनिक स्कूल जो बने ये पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप में बने. जो एग्जिस्टिंग जिस डिस्ट्रिक्ट्स में लीडिंग प्लेयर्स थे, जो ऑलरेडी इस्टेब्लिश्ड एजुकेशन प्रोवाइडर्स थे, इंस्टीट्यूशंस थे, उनको अप्रोच किया गया एंड उन्होंने बिड किया. सो इन दैट प्रोसेस बहुत ही स्ट्रिंजेंट सिलेक्शन प्रोसेस था वो, जिसमें उन्होंने शॉर्टलिस्ट किया एंड महाराष्ट्र में जो 8 सैनिक स्कूल्स नए बने अलग अलग डिस्ट्रिक्ट्स में, उसमें सिंधुदुर्ग में सिर्फ हमारा सैनिक स्कूल है जो मिनिस्टर डिफेंस से अप्रूव हुआ. दैट इज देयर. एंड जो ट्रेनिंग हम देते हैं, मैंने बोला कि वो ऑफिसर के लिए ट्रेन कर रहे हैं, तो जो 6th क्लास है वो राइट एज है एक बच्चे को एडमिशन कराने के लिए, जिसमें वो 6 साल लगता है उसके अंदर उस तरह की क्वालिटीज़ डेवलप होने के लिए, जो कुछ बोलते हैं हम ऑफिसर लाइक क्वालिटीज़ होती हैं जो बच्चे में डेवलप करनी होती. और डिफेंस की जो एंट्री है, दैट इज़ द ओनली एंट्री इन द कंट्री जो वैकेंसी बेस्ड नहीं है, टैलेंट बेस्ड है. बाकी सब जगह होता है कि इतना वैकेंसी पूरा किया, बट अगर जो सिलेक्शन प्रोसेस SSB जिसको बोलते हैं, उसमें अगर हमें राइट कैंडिडेट नहीं मिलता तो हम सिलेक्शन नहीं करते, उसको रिजेक्ट कर दिया जाता. तो इसीलिए ये बहुत इम्पोर्टेंस रखता है कि हमें और सैनिक स्कूल्स खोलने थे ताकि हम और ट्रेनिंग दे सकें. और जैसा सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट है, यहाँ पे अबाउट 10,000 एक्स सर्विस मैन है ऑलमोस्ट, राइट. बट क्या है, ज़्यादातर जवान JCOs रैंक्स में हैं, ऑफिसर एंट्रीज कम है. सो वो अवेयरनेस क्रिएट करनी है एंड वो किसी भी एरिया का डेवलपमेंट होगा, जितने ऑफिसर्स एंट्री होते हैं तो पूरा का पूरा उनका फैमिलीज के अंदर चेंज आता है, बिकॉज वो फिर वो चीज़ का एक्सपोजर उस हिसाब से मिलता है. एंड जो ट्रेनिंग हम करते हैं यहाँ पे वो सुबह अर्ली मॉर्निंग शुरू हो जाता है. 6 o'clock पहला PT परेड होगा, 6 to 7 1 घंटा मॉर्निंग PT होता है. फिर ब्रेक करके ब्रेकफास्ट करके स्टडीज़ होती हैं. उसके बाद इवनिंग गेम्स होते हैं, इवनिंग स्टडी पीरियड होता है. एंड इसी जो पूरा डेली रूटीन है, इसी रूटीन के बीच हम उनके स्पेशलाइज्ड कोचिंग्स भी करते हैं. अगर कोई किसी स्पोर्ट में बहुत इंटरेस्टेड है तो उसको हम स्पेशलाइज्ड स्पोर्ट कोचिंग देंगे. कोई बच्चा स्टडी में वीक है उसके लिए स्पेशलाइज्ड एडिशनल ट्यूशन हम अपना स्टाफ से. दैट इज़ दी होल आइडिया. सो एक बहुत बैलेंस्ड होलिस्टिक डेवलपमेंट है बच्चों का, जिसमें राइट फ्रॉम एकेडमिक्स टू स्पोर्ट्स टू डेवलपिंग क्वालिटीज़, जो उसको एक सक्षम स्ट्रॉन्ग ऑफिसर के लिए हम डेवलप कर सकते हैं. फाउंडेशन है फॉर दिस पर्टिक्युलर. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. युती व्हावेच नारायण राणेंनी फटकारलं. नारायण राणेंच्या भूमिकेला शिवसेनेची सहमती. आणि भोसले सैनिक स्कूलचं 15 नोव्हेंबरला भूमिपूजन. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.